नमस्कार. सोबत सखीची या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मी आहे आपली सखी डॉक्टर गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहाराच्या काही मूलभूत नियमांची माहिती करून घेऊया. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण कॅलरी कॅल्क्युलेशन आणि त्यावरून कॅलरी डिस्ट्रीब्युशन कसं करायचं याबद्दल पण काही टिप्स जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तेव्हा अधिक वेळ खर्च न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. फिगर मध्ये दिसावं आणि हेल्दी सुद्धा असावं ही आपल्यापैकी प्रत्येकाचीच इच्छा असते. प्रत्येक जण आपल्या स्वतःच्या फिगरच्या बाबतीत खूप कॉन्शियस असतो आणि कधी जर आपली फिगर आपल्या वजनापेक्षा थोडीशी जास्ती होतीये असं जर लक्षात आलं किंवा चेष्टेत जर कोणी काही टोमणा मारला तर आपल्यातला मी जागृत होतो आणि आपल्या मनाने डायटिंग सुरू करतो. कोणी सकाळचा ब्रेकफास्ट स्किप करतं, कोणी रात्रीचं जेवण बंद करून टाकतं, तर कुणी आपल्या मित्रमैत्रिणींचे डाएट प्लॅन स्वतःसाठी फॉलो करून बघतं. पण आपल्या मनाने आपल्या शरीरावर अशा प्रकारे केलेल्या अत्याचारांचे परिणाम लवकरच आपल्या शरीरावर दिसायला लागतात आणि थोड्याच दिवसात आपला डाएट प्लॅन वाइंड अप होतो. हे जर टाळायचं असेल तर आहारशास्त्राची बेसिक माहिती असल्याशिवाय किंवा आहार तज्ञांची मदत घेतल्याशिवाय आपला डाएट प्लॅन फॉलो करू नये. कारण आहारशास्त्राचे देखील काही नियम असतात, काही पुस्तकातले तर काही अनुभवातून आलेले. त्यातला सगळ्यात महत्वाचा नियम, स्त्रियांसाठी 1000 कॅलरीपेक्षा कमी आणि पुरुषांसाठी 1200 कॅलरीपेक्षा कमीचा डाएट प्लॅन शक्यतो ऍडवाइस करू नये. कारण त्यामुळे न्यूट्रिशनल डिफिशियन्सीज होण्याची शक्यता खूप जास्ती असते. तुम्हाला देखील जर डाएट प्लॅन करायचा असेल तर आहारशास्त्राची आणि कॅलरी कॅल्क्युलेशनची बेसिक माहिती जाणून घ्या. कारण डाएट प्लॅन करणं ही एक सिस्टमॅटिक आणि स्टेप वाईज प्रोसिजर आहे. त्यामुळे तुम्हाला जर सिस्टमॅटिक डाएट प्लॅन फॉलो करायचा असेल किंवा डिझाईन करायचा असेल तर पुढे सांगितलेल्या 6 टिप्स व्यवस्थित फॉलो करा. नंबर 1, सर्वात पहिले आपलं वय आणि लिंग याला अनुसरून आपला BMI, IBW, आपला BMR आणि कॅलरी कॅल्क्युलेशन्स काढा. आपला ऍक्टिव्हिटी फॅक्टर देखील तितकाच महत्वाचा आहे. हे सर्व कसं काढायचं याचे फॉर्म्युले या स्लाइड मध्ये दिलेले आहेत आणि डिटेल इन्फॉर्मेशन याच्या आधीच्या 2 व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील ह्या व्हिडिओच्या शेवटी देतेय, त्यामुळे ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. नंबर 2, आपल्याला काही अकंपनिंग डिसीजेस आहेत का, म्हणजेच ओबेसिटी, डायबिटीज, ब्लड प्रेशर यासारखे मेडिकल डिसीजेस किंवा अल्सर, कोलेसिस्टेक्टोमी यासारखी काही सर्जिकल हिस्ट्री आहे का याची नोंद घ्या. कारण असं जर काही असेल तर त्यावरून डाएटरी गाईडलाईन्स बदलतात. नंबर 3, आपण ओबेस, नॉर्मल किंवा अंडरवेट यापैकी कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता हे आपल्या BMIच्या अंदाजानुसार पहिले आधी ठरवून घ्या. कारण त्यानुसार कॅलरी कॅल्क्युलेशन बदलतं. नंबर 4, अगोदर ठरवा आपल्याला हे वजन कमी करायचं असेल तर आहाराच्या माध्यमातूनच फक्त कमी करायचं आहे की त्याच्या सोबतीला आपण व्यायामाची देखील मदत घेणार आहात. नुसत्या आहारावर वजन जर कमी करायचं असेल तर खाण्यावर खूप रिस्ट्रिक्शन्स येतात. अशा आहाराने वजन तर कमी होतच पण त्याच्याबरोबर मसल मास देखील कमी होतं. पण आहारासोबत व्यायामाची समजा जर मदत घेतली तर त्याच्याबरोबर वजन तर कमी होतच पण मसल मास मात्र वाढतं. आणि मसल मास वाढलं की मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होतं. मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह झालं की खाण्यापिण्यासाठी थोड्याशा सवलती मिळू शकतात. त्यामुळे माझा सल्ला असा की नुसत्या आहाराने वजन कमी करण्यापेक्षा आहार आणि व्यायाम असा सुवर्ण मध्य काढलेला केव्हाही चांगला. नंबर 5, वजन जर जास्ती असेल तर वजन कमी करण्यासाठी छोटे छोटे टार्गेट सेट करायचे. ते अचीव्ह झालं की पुढचं टार्गेट सेट करायचं. आपलं आत्ताचं वजन, आपलं टार्गेट वजन आणि सगळ्यात शेवटी आपला IBW या सगळ्यांमध्ये किती फरक आहे आणि तो फरक आपल्याला किती दिवसात कमी करायचा आहे, म्हणजेच आपल्या IBW पर्यंत आपल्याला किती दिवसात पोहोचायचं आहे याचं एक कॅल्क्युलेशन सेट करायचं. उगाच आवाच्या सवा टार्गेट सेट करू नये. कारण त्यामुळे वजन कमी तर होतच नाही पण डिफिशियन्सी आणि डिप्रेशन हे मात्र कॉम्प्लिमेंटरी मिळतं. अनेक फॅट डाएट प्लॅन असं क्लेम करतात
की अमुक एका वेट लॉस प्रोग्राममुळे महिन्याला किमान 5 किलो वेट लॉस होऊ शकतो किंवा होणारच, पण अशी घाई करून चालणार नाही, कारण फास्ट वेट लॉस केल्याचे दुष्परिणामही खूप जास्ती असतात. त्यामुळे स्लो अँड स्टेडी विन्स द रेस. नंबर 6, तुम्हाला जर हेल्दी वेट लॉस करायचा असेल तर आठवड्याला फक्त अर्धा किलो म्हणजेच महिन्याला फक्त 2 किलो याप्रमाणे वेट लॉस करायचा. त्यामुळे हेल्दी वेट लॉस होतो आणि कुठलीही डाएटरी डिफिशियन्सी न होता तुम्ही हेल्दीली आणि हॅपीली आपल्या टार्गेट वेट पर्यंत नक्की पोहोचू शकता. मागच्या आठवड्यात देखील मी सांगितलं होतं की नुसतं आहारावर डिपेंड राहण्यापेक्षा थोड्या कॅलरीज आहारातून कमी करायच्या तर थोड्या कॅलरीज व्यायाम करून बर्न करायच्या. डाएट प्लॅन बनवताना कॅलरीज कट ऑफ करायचे पण प्रोटीन्स नाही. तेल तूप कमी करायचंय पण बंद नाही. डाएट प्लॅन हा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा असतो आणि प्रत्येक व्यक्तीच्या कामाच्या वेळा, कामाचं स्वरूप आणि कामाच्या स्वरूपानुसार हायेस्ट एनर्जी नीड असलेले अवर्स कुठले या सगळ्याचा विचार करून त्या प्रत्येक व्यक्तीसाठी डाएट प्लॅन डिझाईन करायला लागतो. त्याच्यासाठी आवश्यक असलेल्या कॅलरीज 24 अवर्स मध्ये डिवाइड करायला लागतात. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खायचं की 2 वेळेला भरपूर जेवायचं याचं एक निश्चित गणित कधीच नसतं. प्रत्येकाला आपल्या पचन शक्तीचा अंदाज घेऊन त्याचं उत्तर ठरवायला लागतं. पण सर्वसामान्यपणे 3 मील पॅटर्न म्हणजे दिवसातून 3 वेळेला मेजर मील्स हा डाएट प्लॅन सर्वांसाठी सोयीस्कर ठरतो. यामध्ये सकाळचा ब्रेकफास्ट, दुपारचं लंच आणि रात्रीचं डिनर अशा 3 मेजर मील्सचा यामध्ये समावेश होतो. तुम्हाला ब्रेकफास्टची डेफिनेशन माहितीये का? इट ब्रेक्स द फास्टिंग ऑफ होल नाईट. म्हणजे आदल्या दिवशीच्या खाण्यापासून दुसऱ्या दिवशीच्या खाण्यापर्यंतचा फास्टिंग ब्रेक करणारा आहार तो ब्रेकफास्ट म्हणजेच फास्टिंग ब्रेक करणारा आहार. या मधल्या पिरियडला काही जण इंटरमिटंट फास्टिंग असं देखील म्हणतात. रात्रीचं जेवण जर व्यवस्थित पचलं असेल आणि सकाळी भूक लागली असेल तर सकाळी ब्रेकफास्ट करायला काहीच हरकत नाही. 9 ते 5 असं ऑफिस टाइम मध्ये वर्किंग अवर्स असणाऱ्या लोकांसाठी 3 मील पॅटर्न खरं तर अतिशय सोयीचं आहे. म्हणजेच यामध्ये घरातून बाहेर पडताना ब्रेकफास्ट करून बाहेर पडायचं, ऑफिसमध्ये लंच घ्यायचं आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर डिनर. सकाळी घरातून बाहेर पडताना जो ब्रेकफास्ट असतो त्यामुळे पुढच्या 3 ते 4 तासामध्ये ज्या वेळेला मॅक्झिमम एनर्जीची गरज असते त्यावेळेला ऊर्जा चांगली मिळते आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा परफॉर्मन्स आणि आपली एनर्जी चांगल्या पद्धतीने टिकून राहते. थोडंसं उशिरा उठणाऱ्या म्हणजेच दिवसाची सुरुवात थोडीशी उशिरा करणाऱ्या आणि कामावर थोडं उशिरा जाणाऱ्या लोकांसाठी ब्रंच म्हणजेच ब्रेकफास्ट आणि लंच यांचं कॉम्बिनेशन जास्ती हेल्पफुल आणि एनर्जेटिक ठरू शकतं. आता तुम्ही देखील तुमच्या कामाच्या वेळा आणि तुमची पचनशक्ती याचा अंदाज घेऊन तुमच्यासाठी किती मीलचा प्लॅन योग्य आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. कारण शेवटी आपल्या पचनशक्तीचा अंदाज आपल्या स्वतःला सगळ्यात जास्ती असतो. आता थोडंसं कॅलरी कॅल्क्युलेशन आणि कॅलरी डिस्ट्रीब्युशन विषयी. तुम्हाला आठवतं मागच्या आठवड्यात आपण विद्याची केस बघितली होती. आता देखील आपण तिचंच उदाहरण घेऊया. तिच्या डेली कॅलरी रिक्वायरमेंट होत्या 1700 कॅलरीज. तिचा IBW होता 51.4 ते 53 ह्या रेंजमध्ये. तिचं आत्ताचं वजन आहे 65 किलो. म्हणजेच तिला 12 किलोचा वेट लॉस करायचा आहे. मगाशी बघितल्याप्रमाणे आठवड्याला अर्धा किलो म्हणजेच महिन्याला 2 किलो वेट लॉस हा हेल्दी मानला आहे. त्या हिशोबाने महिन्याला 2 किलो म्हणजेच 12 किलो वजन कमी करण्यासाठी विद्याला 6 महिन्यांचा अवधी लागणार आहे. आता तिला फक्त डाएट फॉलो करून जर हे वेट अचीव्ह करायचं असेल तर तिला दर दिवसातून 500 कॅलरी कट ऑफ करायला लागतील. म्हणजेच तिच्यासाठी 1200 कॅलरीजचा प्लॅन फायनल करायला लागेल. पण हे कधीपर्यंत? जोपर्यंत ती IBW पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत. कारण आता ती ओव्हरवेट आहे. त्यामुळे तिचं कॅलरी कॅल्क्युलेशन तिचं आत्ताचं वजन गुणिले 25 ह्याप्रमाणे आपण 1700 कॅलरीज एवढं तिचं कॅलरी कॅल्क्युलेशन काढलं होतं. जर तिने व्यायाम देखील करायचा ठरवला आणि 500 कॅलरी पैकी 300 कॅलरी आहारातून कट ऑफ करून 200 कॅलरी
व्यायाम करून बर्न करायचं ठरवलं तर वेट लॉस तितकाच होईल, पण त्याच्याबरोबर मसल मास आणि फिटनेस हे देखील तिला कॉम्प्लिमेंटरी मिळेल. एक्सरसाइज थोडासा जास्ती वाढवला तर वेट लॉस अजून थोडंसं फास्ट होईल. एकदा जर ती IBW पर्यंत पोहोचली, म्हणजेच तिच्या आयडियल बॉडी वेट पर्यंत पोहोचली, तर मग त्यापुढे तिचं कॅलरी कॅल्क्युलेशन, तिचं त्यावेळेचं वेट गुणिले 30 एवढ्या कॅलरीज राहतील. आताच्या तिच्या ज्या कॅलरीज आहेत म्हणजेच 1200 कॅलरी हा तिचा रिड्युसिंग डाएट प्लॅन आहे आणि नंतरचा जो डाएट प्लॅन असेल तो मात्र तिच्यासाठी मेंटेनन्स डाएट प्लॅन असेल. आता 1200 कॅलरीजचं जे कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला 3 मेजर मील्स मध्ये डिवाइड करायचं आहे. ते आपण 400, 400 आणि 400 म्हणजेच ब्रेकफास्टला 400 कॅलरीज, लंचला 400 कॅलरीज आणि डिनरला 400 कॅलरीज ह्याप्रमाणे डिस्ट्रीब्यूट करू शकतो. किंवा तिची आवड, तिची पचनशक्ती, तिचे वर्किंग अवर्स या सगळ्याचा विचार करून ब्रेकफास्टला 300 कॅलरीज, दुपारच्या जेवणाला 500 कॅलरीज आणि 400 कॅलरीज रात्रीच्या जेवणासाठी असाही डाएट प्लॅन करू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आहारातल्या ह्या कॅलरीज मोजायच्या कशा? फॅट्स, प्रोटीन्स, इतर न्यूट्रियंट्स हे कसे मोजायचे? हे सगळं आपण बघणार आहोत, पण पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. काही शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा किंवा मला ईमेल करा. पुढच्या आठवड्यामध्ये नवीन माहितीसह नक्की भेटू, पण तोपर्यंत तुम्ही मागचे व्हिडिओ नक्की बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुढच्या आठवड्यात नवीन माहितीसह नक्की भेटू. तोपर्यंत धन्यवाद.